तर सुरेखा आज तू काय दाखवणार आहेस, कोणती रेसिपी दाखवणार आहेस? फणसाच्या बियाची भाजी. जोरात बोल, ऐकू दे बक्षिसाला. फणसाच्या बियाची भाजी. हां, तर तू आता त्या फणसाचे बिया आणलेस कुठून? गावावरून फणस आणला, बरे खाल्ले आणि त्याच्या बियाची आज भाजी करणार. भाजी करणार आहे म्हणजे फणसाचं काहीच वेस्ट जात नाही आहे मित्रांनो. बघा, तर आज आपण फणसाची बियांची भाजी खाणार आहोत. तर ती कशी करणार आहे तर ती दाखवणार. तर सुरुवातीला तू काय करणार आहे सांग मला. फणसाच्या बिया फोडून असे सालं काढायची. कशा फोडायची ते दाखव. फणसाच्या बिया या अशा घ्यायच्या, हां अशा फोडायच्या अशा हां अशा. हां आणि त्याच्यावरची सालं काढायची हां आणि ती नंतर धुवून हां. उकडून घ्यायची. अच्छा उकडून घ्यायचे, नंतर वाफेवर शिजवायची. अच्छा बाय. तर मित्रांनो बघा, ही अशी प्रोसेस आहे. तर आता आपण पुढे भेटू आणि पुढची प्रोसेस काय असणार आहे ते आपण बघू. नमस्कार मंडळी, गावडे गजाली चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक युनिक रेसिपी दाखवणार आहोत. त्या रेसिपीचं नाव आहे फणसाच्या आटल्याची भाजी. फणसाच्या आटल्याची भाजी म्हणजे काय तर फणसाच्या बियांची भाजी. कोण त्याला आटल्या म्हणतो, कोण बिया म्हणतो, तर मालवणी भाषेत फणसाच्या घोट्यांची भाजी म्हणतात. तर अशी त्याला वेगवेगळी नावं आहेत. तर आज तुम्हाला आम्ही ती फणसाच्या आटल्यांची भाजी, फणसाच्या बियांची भाजी हे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. ही वेगळीच रेसिपी आहे ही बघा, कारण आता फणसाचा सीझन चालू आहे. तर ते फणसाच्या आपण गरे खातो, तर गऱ्यामध्ये ज्या बिया असतात त्या बियांची पण भाजी केली जाते. तर ती भाजी कशी केली जाते हे आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर प्लीज बघा आणि तुम्ही पण करून बघा आणि कमेंट करून आम्हाला कळवा. सुरेखा, काय काय साहित्य घेतलं आणि काय काय लागणार आहे त्यातून सांग बघू. फणसाच्या आटल्या उकडून घेतलेल्या, हां कांदा, हां थोडीशी लसूण, हां कढीपत्ता, बरं टोमॅटो बरं आणि वरतून टाकण्यासाठी खोबरं आणि कोथिंबीर. आणि मसाले फोडणीसाठी जिरं, मोहरी, हळद, लाल मसाला आणि तेल. बरं हे फोडणीचं साहित्य आहे. बरं बरं ठीक आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकते वेळी बघूया. आणि आता फणसाची भाजी बनवण्यासाठी कढई गरम करत ठेवलेली आहे. आता कढईमध्ये पहिल्यांदा तू काय टाकतेस? तेल टाकते. कढईमध्ये तेल टाकायला घेतलेलं आहे त्याने. 3-4 चमचे तेल टाकलं. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, जिरा मोहरीची फोडणी. तेल जरा चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी, त्यानंतर जिरं, जिरा टाकते. आता काय टाकतेस? कढीपत्ता टाकते. आता नंतर लसूण, ठेचून घेतलेला लसूण. नंतर हा ठेचून घेतलेला लसूण टाकते. आणि आता फोडणी तडतडली की मग काय करणार आहे? बाकी इतर साहित्य टाकणार आहे. तर बघा मित्रांनो, आता फोडणीचा तुम्हाला आवाज येत असेलच, तडतडती आहे कशी. लसूण चांगला लाल व्हायला पाहिजे. पण मित्रांनो, आम्ही आता गावाला गेलेलो तर येते वेळी आम्ही फणस घेऊन आलेला. तर फणस तर खाल्ला आम्ही. फणस खाऊन त्याच्या बिया राहिल्या होत्या. तर त्या बियांची भाजी आज आम्ही करायचा बेत केला आहे आणि तुम्हाला दाखवण्याचाही प्रयत्न करतो आहे. तर सुरेखा, ही रेसिपी तू कोणाकडून शिकली आहेस? आईकडून शिकली आहे. आणि तू आता ही कधीपासून बनवतेस स्वतः? ज्यावेळी आठवडा असतील त्यावेळी बनवतो. बरोबर. तर मित्रांनो बघा, तिने आता ती फोडणी, लसूण झाला लाल झाला आहे. आता कांदा टाकते. कांदा टाकला मित्रांनो. तर कांदा जरा परतून घेईल मी. कांदा परतून घेते. किती वेळा कांदा परतून घ्यायचा? 2 मिनिटं. ब्राऊन, थोडा लाल ब्राऊन होईपर्यंत ना. बघा मित्रांनो, तर तिने कांदा टाकलेला आहे कढईमध्ये आणि तो थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतवून घेते आहे. आणि त्यानंतर इतर साईडला टाकलं जाईल.
तर मित्रांनो ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, कारण ही रेसिपी एकदम युनिक रेसिपी आहे आणि फक्त सीझनलाच मिळते. तर तुम्ही करून बघा मित्रांनो. बघा असं कांदा परतून घ्यायचा 2 ते 3 मिनटं. हां आता कांदा फ्राय झालेला आहे. टोमॅटो टाकणार. मित्रांनो बघा आता त्याने टोमॅटो टाकला आहे. कांदा ब्राऊन झाल्यानंतर टोमॅटो टाकला आहे तिने. थोडासा टोमॅटो शिजल्यानंतर हळद आणि मसाला टाकणार. बरं हळद आणि मसाला. मसाला कुठला? मालवणी मसाला. आणि मसाला आपला. हां मग तो प्रेक्षकांना नीट सांग, कारण तो आपला मालवणी मसाला त्याची चवच वेगळी असते. तर ती त्याला कळली पाहिजे, तर त्यांनी तो वापरला पाहिजे, तेव्हाच त्यांना त्याची चव कळेल. तर तो असं स्पष्ट त्यांना सांगत जा की मग मी मालवणी मसाला टाकला आहे म्हणून. बघा मित्रांनो 2 ते 3 मिनटं ती अशी परतवून घेते आहे. मग याला आपण खोबरं हे असं वरूनच टाकतो का? म्हणजे त्याला आपण असं खोबरं भाजून भिजून का टाकत नाही? आता वेगवेगळी भाजी बनवू शकतो आठवड्याची. त्याच्यामध्ये सुकट वगैरे घालून पण बनवतात लोक. अच्छा, म्हणजे बघा त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी वेगळं पण करू शकता. नॉनव्हेज जवळा वगैरे घालून जवळा वगैरे टाकून तुम्ही पण बनवू शकता. त्याची टेस्ट वेगळी लागेल तुम्हाला. कडधान्यामध्ये पण आठवड्या टाकतात. बरोबर. चण्याची भाजी, चण्याची उसळ, हां त्याच्यामध्ये पण या बिया फोडून टाकू शकतात. बरोबर. तर मित्रांनो बघा बरेच प्रकार होऊ शकतात या भाजीचे. अच्छा, तर बघा मित्रांनो, तर आता ती त्याच्यामध्ये काय टाकते? हळद. हळद टाकते. त्याच्यानंतर मसाला, मालवणी मसाला. मालवणी मसाला. नंतर आता आठवड्या टाकणार त्या शिजलेल्या बिया. हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि मग फणसाच्या बिया टाकणार. फणसाच्या बिया उकडून घेतलेल्या आहेत त्या मित्रांनो, कच्च्या नाही आहेत, त्या उकडून घेतलेल्या आहेत. शिजवून घेतलेल्या. त्याचं पाणी ओतून टाकलं. ठीक असतं त्याच्यामध्ये. आणि त्या अशा या बिया टाकायच्या मित्रांनो. अशा बिया टाकायच्या, चांगल्या त्या मिक्स करून घ्यायच्या मसाल्यामध्ये. आणि किती वेळ मिक्स करायचे असं तर का? मसाला एकजीव होईपर्यंत. एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकायचं चवीनुसार. अगोदर थोडं टाकलेलं आहे शिजते वेळी. अच्छा, त्यामुळे चव म्हणजे थोडंच टाकायचं. थोडंच टाकायचं किंवा चव घेऊन टाकायचं. चव बघून टाकायचं. तर बघा मित्रांनो काय कलर आलेला आहे. आणि हे आता वाफेवरती थोडा वेळ 5 मिनिटं शिजायला द्यायची. अच्छा, झाकण ठेवायचं. थोडा वेळ वाफेवरती शिजू द्यायची 5 मिनिटं. ठीक आहे. आता 5 मिनिटानंतर आपण भेटू. वाफेवर शिजू दे जरा, नंतर आपण त्याला भेटू. खोबरं आणि लसूण हे टाकणार. ओके. आणि कोथिंबीर टाकणार. ओके. तर मित्रांनो बघूया आता भाजीची एकंदरीत परिस्थिती काय आहे ती. आता भाजी झालेली आहे. हां, भाजी तयार झालेली आहे मित्रांनो. त्यात आता खोबरं टाकायचं. ओलं खोबरं टाकायचं वरून. मित्रांनो मालवणी प्रत्येक पदार्थामध्ये खोबरं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण कोकणात नारळाचं प्रमाण जास्त असल्यामुळे प्रत्येक रेसिपीमध्ये नारळ हा लागतोच, त्याशिवाय त्याची चव येत नाही. काय तुझं म्हणणं काय आहे? बरोबर आहे. आता हे कोथिंबीर टाकणार. आता हे वरून कोथिंबीर टाकते आणि भाजी तयार. आता ही भाजी तयार आहे. तर मित्रांनो ही अशी फणसाच्या आठळ्यांची, फणसाच्या बियांची, मिक्स करून फणसाच्या घोट्यांची भाजी तयार झालेली आहे. आणि 1-2 मिनिटांनी तुम्हाला मी चव घेऊन सांगतो भाजी कशी झाली आहे ती. आता झालेली आहे. गॅस बंद करते. हां, आता गॅस बंद करते. आणि काय सांगशील प्रेक्षकांना तू?
तुम्ही पण करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा भाजी कशी झाली ती. तर मित्रांनो बघा, तिने तुम्हाला रिक्वेस्ट केलेली आहे, तुम्ही पण अशी फणसाची भाजी करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा. नक्की कळवा. तर धन्यवाद मित्रांनो.